प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत सर्वांचा आवडता गाजरचा हलवा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा आहे। तो गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी बाजारातून चांगल्या क्वालिटीचे जरा खाऊन आणि व्यवस्थित पाहून 1 किलो गाजर आणलेले आहेत आणि ते घरी आणून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ते कोरड्या कपड्याने स्वच्छ केले। त्यानंतर गाजरचा पुढील आणि मागील भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने कटरने आपल्याला हे गाजर व्यवस्थित शिलून घ्यायचे आहेत। ही साले काढल्यामुळे गाजर चांगल्या प्रकारे स्वच्छ होतात आणि आपल्या गाजर हलव्याचा कलर पण अतिशय छान येतो। मोठ्या गाजराचे मी असे 2 तुकडे करून घेत आहे आणि किसणीवरती अशा पद्धतीने आपण हे सगळे गाजर किसून घ्यायचे आहेत। हा मधला भाग कडसर असतो म्हणून हा मधला भाग आपल्याला घ्यायचा नाहीये। नेहमी जी मी भाजीची वाटी दाखवते ती 1 वाटी भरून साखर मी पातेल्यामध्ये घेत आहे। आता यामध्ये आपण थोडे थोडे गाजर टाकून यामध्ये साखर अशी मिक्स करून घेऊया। थोडा गाजर थोडीशी साखर असं पद्धतीने आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। आता यावर आपण झाकण ठेवून हा गाजराचा किस मुरून देऊ। आता हे गाजर आणि साखर भिजवलेले 2 तास झालेले आहे। अशा पद्धतीने आपण गाजर आणि साखर एकत्र करून ठेवलं म्हणजे ते साखर चांगली मर्ज होते आणि लवकर आपला हलवा तयार होतो। हे आपण आता एका कढईत घेऊया। हे साखरेचं पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हा आपल्याला गाजरचा किस वाफेवर कमी जास्त गॅस करत आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे। हे पाहू शकता तुम्ही की मी सुरुवातीला 2-3 मिनिटं गॅस फुल ठेवलेला होता आणि सुरुवातीला हे लागत नाही कारण त्यामध्ये साखरेचं पाणी जास्त असतं। नंतर तुम्हाला गॅस कमी जास्त करून हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। आता आपण गॅस थोडासा कमी करूया। मी इथे काजू बदाम आणि पिस्ते थोडे थोडे घेतलेले आहेत। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता। काजूच्या आपल्याला 2 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत कारण केव्हा केव्हा काजूच्या आतमध्ये किडका काजू निघू शकतो। अशा प्रकारे केलेला हलवा पटकन पण होतो, पांचट होत नाही, कलर छान येतो आणि चवीला तर अतिशय सुंदर होतो। थोड्याशा तुपावर मी हे ड्रायफ्रूट भाजून घेत आहे। तुम्हाला हवे तर थोडेसे क्रश करून जरी हे ड्रायफ्रूट टाकले तरी चालू शकतात। 2-3 मिनिटाला हे सारखं चेक करत आपल्याला वाफेवरच हा किस शिजवून घ्यायचा आहे। काजू आणि बदाम भाजून झाल्यानंतर मी पिस्ता मागणं टाकलेला आहे। गॅस बंद केलाय कारण पॅन गरम झालाय आणि आपले असे हे ड्रायफ्रूट मस्त खरपूस भाजले जातात। तुम्ही पाहू शकता यातलं साखरेचं पाणी आटलेलं आहे। आता यामध्ये आपण छोटे 3 चमचे साजूक तूप टाकूयात। साखर, तूप आणि गाजराचा किस आपण शिजवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 7-8 इलायचीची पावडर तयार करून त्यामध्ये मिक्स करायची आहे। फक्त इलायची पावडर टाकून सुद्धा हा गाजर हलवा खायला तयार होतो। आता या गाजर हलव्याला माव्याची टेस्ट येण्यासाठी मी घरातली 2 दिवसाची साय त्यामध्ये टाकत आहे किंवा तुम्ही 1 वाटी साय जरी टाकली तरी चालेल। 2 दिवसापेक्षाची जास्त साय नको आहे नाहीतर मग त्या गाजर हलव्याला वास येऊ शकतो। हे क्रीम टाकल्यामुळे गाजर हलव्याला खव्याचा छान स्वाद येतो आणि गाजर हलवा मस्त बनतो। आता साईऐवजी तुम्ही यामध्ये 1 वाटी मिल्क पावडर टाकू शकता किंवा यामध्ये तुम्ही 1 वाटी मिल्क मेड टाकू शकता किंवा तुम्ही 4-5 पेढे कुस्करून थोडीशी साखरेचं प्रमाण कमी करून ते पण यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही अर्धा लिटर दूध आणून ते घट्ट आटवायचं आणि मग त्यामध्ये शिजवायचं तरी पण त्याला एक माव्याचा छान स्वाद येतो। अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे तुम्ही हा हलवा बनवू शकता, अतिशय उत्तम होतो। शिवाय तुमच्याकडे खवा असेल तर तो खवा भाजून थोडा अर्धी वाटी खवा टाकला तरी चालू शकतो। आता हे मलाई टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी ती मलाई त्यामध्ये मर्ज होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे। गॅस मी आता मीडियम केलेला आहे आणि हा हलवा सतत हलवत राहायचा आहे, हा आपल्याला खाली लागू द्यायचा नाहीये। हा हलवा बाहेर 1-2 दिवस चांगला राहू शकतो। तुम्हाला जास्त दिवस ठेवायचा असेल तर एक साधारण 4-5 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण हा हलवा खाऊ शकता आणि हा शिल्लकच राहत नाहीये। तो इतका छान होतो की 1-2 दिवसातच फस्त होतो। साय टाकून 4-5 मिनिटं झालेली आहेत आणि पहा आपला रंग अतिशय सुंदर आलेला आहे। कढईला कुठे हा हलवा खाली चिकटत पण नाहीये म्हणजे आपला हलवा आता तयार झालेला आहे। यामध्ये मी जे तयार केलेले आपण ड्रायफ्रूट आहेत ते पण यामध्ये मिक्स करत आहे
आता आपला हलवा तयार झाला आहे, पण आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं नाही. जर गरम हलव्यावर तुम्ही झाकण ठेवलं तर त्या झाकणाला वाफ येऊन त्यातलं पाणी या हलव्यात पडून हलवा खराब होऊ शकतो. आणि हा हलव्याचा स्वाद गरम गरमच घ्यायचा. अतिशय खायला खुमासदार लागतो. थंड झाल्यानंतर हा हलवा आपल्याला एखाद्या स्टीलच्या पातेल्यात किंवा काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये हलवा ठेवायचा नाही. हलवा शिजत आला की थोडासा टेस्ट केला तर तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर ॲड करू शकता. हा हलवा मी टेस्ट करून पाहिलेला आहे. चवीला अतिशय सुंदर झालेला आहे आणि गॅस मी बंद करून टाकलेला आहे. 1-2 मिनिट कढईमध्ये हा हलवा राहू देऊ आणि नंतरच मग एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ. मस्तपैकी हा आपला आता गाजर हलवा छान तयार झालेला आहे. अतिशय सुंदर लागतो. तुम्ही पण अवश्य करा, सगळ्यांना खाऊ घाला. या रेसिपीला लाईक करा. प्रतिभा फिरोदियाज किचनला सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे धन्यवाद. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.